नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो फॉर गोल्ड, गोल्डन प्रिंट्स कलेक्शन. द गोवन वार्ता भांगरभुईचा 7वा वर्धापन दिन उत्साहात. पत्रकारितेतील सद्यस्थितीबाबत दिग्गजांनी केलं मोलाचं मार्गदर्शन. आमदारांना केंद्रीय तपास यंत्रणेकडून फोन, नाना पटोलेंचा गंभीर आरोप. आणि राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज, पुढील 5 दिवसात जोर वाढणार. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो फॉर गोल्ड, गोल्डन प्रिंट्स कलेक्शन. आता पाहूया सविस्तर बातम्या. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा. गोव्यातील प्रथित यश अशा फोमेंतो मीडियाच्या द गोवन वार्ता आणि भांगरभुई या दैनिकांचा 7वा वर्धापन दिन शानदार कार्यक्रमात आणि अतिशय उत्साहात पार पडला. इंडिया टुडे ग्रुप आणि मुंबई तकचे वरिष्ठ कार्यकारी संपादक साहिल जोशी तसेच बूम चॅनलचे व्यवस्थापकीय संपादक जेन्सी जेकब यांची या सोहळ्यास प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम दोनापावला येथील ताज रिसॉर्ट या तारांकित हॉटेलमध्ये पार पडला. यावेळी वरिष्ठ कार्यकारी संपादक आज तक इंडिया टुडे, मुंबई तकचे साहिल जोशी तसेच बूमचे व्यवस्थापकीय संपादक जेन्सी जेकब उपस्थित होते. फोमेंतो मीडियाचे माध्यम व्यवस्थापक जो लुईस, फोमेंतोचे शासकीय प्रमुख अधिकारी कर्नल अरुण कुमार शर्मा, प्रुडंटचे संपादक प्रमोद आचार्य, गोवन वार्ताचे संपादक पांडुरंग गावकर, द गोवनचे संपादक जोएल अफान्सो, गोवन वार्ता लाईव्हचे संपादक किशोर नाईक गावकर आणि कोकणसाद लाईव्ह दैनिक कोकणसादचे संपादक सागर चव्हाण यांची उपस्थिती होती. देशात दिवसेंदिवस स्थानिक माध्यमांचं महत्त्व वाढत आहे. पूर्वी लोक राष्ट्रीय वर्तमानपत्र आणि प्रसार माध्यमांना जास्त महत्त्व देत होते. आता मोठ्या प्रमाणात स्थानिक प्रसार माध्यमे आणि वर्तमानपत्रे वाढली आहे. त्यामुळे भारतात तरी स्थानिक प्रसार माध्यमांचं महत्त्व वाढलंय. कोरोना काळात इतर देशातील वर्तमानपत्रांचा दर्जा खालावलाय, पण भारतात मात्र 10% वर्तमानपत्रांचा दर्जा वाढलाय. तो पुढे 26% जाणार आहे. लोकांपर्यंत चांगल्या तसेच सत्य बातम्या कशा प्रकारे पोहोचवता येतील हे पत्रकारांचं काम आहे, असंही यावेळी साहिल जोशी यांनी सांगितलंय. नुसती बातमी देणं म्हणजे मगाशी जेन्सीने खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की बातमी देतानाचे 4 वेगवेगळे प्रकार त्याने त्याच्यामध्ये सांगितले. नॉर्मली आजकाल टीव्ही म्हटलं की पटकन डोक्यात काय येतं तुमच्या, सेन्सेशन, काहीतरी सेन्सेशनल असेल त्याच वेळेस लोक टीव्हीकडे वळतात. तसं नाही आहे ऍक्च्युली बघायला गेलं तर. आणि मी हंबली ही गोष्ट सांगू इच्छितो की कोविडमध्ये ज्या पद्धतीने टेलिव्हिजन आणि मीडियामधल्या लोकांनी, न्यूजपेपरमधल्या लोकांनी, न्यूजपेपर येत नसताना सुद्धा ज्या पद्धतीने पत्रकारांनी काम केलं, म्हणजे कोविड इज द लॉंगेस्ट स्टोरी आय हॅव एव्हर कवर्ड. म्हणजे कुठली गोष्ट स्टार्टिंग पॉईंट असतो आणि एंड पॉईंट असतो. एखादी घटना सुरू झाली, मुंबईमध्ये सपोज टेरर अटॅक झाला, तर 26 तारखेला टेरर अटॅक सुरू झाला, 26 नोव्हेंबरला 30 तारखेला संपला. त्याच्यानंतर त्याचे आफ्टरमथ तुम्ही कव्हर करत जाता. कोविड हे एकमेव असं कव्हरेज होतं की जे 4 महिने सलग सतत रोज कव्हर केलं गेलं पत्रकारांकडनं. एका बाजूला मग त्याच्यामध्ये अनेक पद्धतीने ते कव्हरेज झालं. म्हणजे भारतामध्ये दुर्दैवाने बीट बेस्ड रिपोर्टिंग फार कमी होतं, कारण त्याला तेवढं इम्पॉर्टन्स राहत नाही. एक तर तेवढे लोक आपण हायर करत नाही अनफॉर्च्युनेटली. पण हेल्थ नावाचं बीट भारतामध्ये नव्हतं पूर्वी कधी. ते कोविडमुळे आलं. कारण तुम्हाला माहिती द्यायची गरज होती लोकांना की बाबा कोविडमध्ये काय आहे, कोविड म्हणजे काय प्रकार आहे, कोविडमध्ये नवीन गोष्टी सतत होत होत्या. त्यामुळे एक तर ती जबाबदारी तुमच्यावर आली. खोटी माहिती देता येत नाही त्याच्यामध्ये, कारण फक्त न्यूज चॅनल्स एकमेव असं माध्यम होतं लोकांकडे की ज्याच्यातनं लोकांना माहिती मिळत होती. अख्खं जग बंद होतं पूर्णपणे तुमचं. आणि सेम एखादी स्टोरी की जी पणजीमधला एखादा रिपोर्टर कव्हर करत होता, तीच स्टोरी न्यूयॉर्क मधला रिपोर्टर पण कव्हर करत होता, सेम स्टोरी कव्हर करत होता. त्यामुळे सगळ्या जणांचं कनेक्शन एकत्र होतं. ही जी गोष्ट आहे ना कोविडमध्ये केलेली, त्याच्यामुळे अनेक पत्रकारांना अनेक गोष्टी समजून आल्या की एखादा लोकल माणूस सुद्धा कसा ग्लोबल असू शकतो. कारण ग्लोबली काय चाललेलं आहे कोविडमध्ये त्याचा रिसर्च करून ते लोकांपर्यंत इथे पोहोचवणं ही जबाबदारी सुद्धा पत्रकारांवरती आली.
एखादी धारावी कशा पद्धतीने बंद झालेली आहे ही गोष्ट परदेशात बसलेल्या माणसाला सुद्धा इंटरेस्टिंग होती की बाबा धारावीसारखी झोपडपट्टी कशी बंद करून ठेवली आहे. ते काम सुद्धा पत्रकारांनी केलं. सो सगळ्या बाजूनी कुठेतरी पत्रकार ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरले आणि जीवाला न घाबरता लोकांनी कामं केली. आपण काय सुपरमॅन नाही होत पत्रकार म्हणून, आपल्याकडे काय सुपर पॉवर्स नाही दिलेल्या आहेत. जी गोष्ट इतरांना होऊ शकते तीच आपल्यालाही होऊ शकते. पण पत्रकाराचं ते एक काय म्हणतात त्याला, एक अमेझिंग गोष्ट आहे पत्रकारामध्ये असते की नॉर्मली एखादी घटना घडल्यानंतर लोक तिकडनं दूर जायला लागतात, तर त्या बाजूला पत्रकार जात असतात. तसंच कोविडचं झालं. कोविड झाल्यानंतर लोक घरात बसले आणि पत्रकार स्वतःहून बाहेर पडले. कोणी मास्क घालून, कोणी काय करून, पीपीई किट घालून सुद्धा पत्रकार बाहेर फिरत होते. इथपर्यंत लोकांनी कामं केलेली आहेत आणि त्याच्यामुळे आपण आपलं कौतुक करणं कुठेतरी आवश्यक आहे. ही गोष्ट मान्य आहे. आता म्हणजे आत्ताच्या डिस्कशनमध्ये या गोष्टी खूप निघतील की पत्रकारितेचा दर्जा घसरलाय, पत्रकारिता आता बदलली आहे. पत्रकारितेचा दर्जा हा गेले 100 वर्ष घसरतच चाललाय. त्याच्यामुळे त्याची अजिबात चिंता करू नका. घसरलेला दर्जा परत ठीक होऊ शकतो. त्यामुळे अनेक जी नवीन मुलं येतात त्यांनी काही निराश व्हायचं कारण नाहीये माझ्या मते तरी. तुम्ही स्वतःला रिइन्व्हेंट करणं आवश्यक असतं प्रत्येक ह्याच्यामध्ये. एखादी गोष्ट बंद झाली तर दुसरी गोष्ट उघडत असते आणि कोविडने ते दाखवून दिलं. अनेक पत्रकार हे कोविडमध्ये रिइन्व्हेंट झाले. त्यांना नव्या पद्धतीने गोष्टी करण्याची ऊर्जा मिळाली. त्याच्यामध्ये एखादी गोष्ट डिटेलिंगमध्ये कशी केली पाहिजे हे कोविडने तुम्हाला शिकवलं, हे कोविडने मला शिकवलं. कोविडने तुम्हाला क्रायसिस कव्हर करणं शिकवलं. कोविडमध्ये तुम्हाला हेल्थ वाईज टिप्स देणं शिकवलं. कोविडमध्ये मायग्रंट लोक इकडून तिकडे कसे जात आहेत हे कव्हर करणं सुद्धा तुम्हाला शिकवलं. सो पत्रकारिता ही रिइन्व्हेंट होत असते. पत्रकारितेचा डाऊनफॉल झालाय हे लोक 1960 मध्ये पण म्हणायचे, हे लोक 1930 साली पण म्हणायचे. ज्या वेळेस पहिलं वर्तमानपत्र झालं, म्हणजे मुंबईतलं परवाच कार्यक्रम झाला की गुजराती वर्तमानपत्र, मुंबईतलं पहिलं वर्तमानपत्र गुजराती वर्तमानपत्र 1822 मध्ये ते वर्तमानपत्र झालं. त्याच्यानंतर 2 वर्षानंतर सुद्धा लोक म्हणायचे की पत्रकारितेचा दर्जा घसरलेला. त्यामुळे घसरलेल्या दर्जाची तुम्ही चिंता करू नका. तुम्ही तुमचं काम जेन्युअनली करा. हा जो संघर्ष आहे की इंडिपेंडंट पत्रकारिता काय, इंडिपेंडंट पत्रकारितेला सपोर्ट कोण करणार, इंडिपेंडंट पत्रकारितेसाठी फायनान्स कोण आणून देणार, सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. तुम्हाला पत्रकारिता जगवायची असेल, तुम्हाला जर मीडिया जगवायची असेल तर तुम्हाला स्वतःच्या पायावरती फायनान्शियली स्ट्रॉंग उभं राहावं लागेल. ह्याच्याबद्दल वादच नाही. तो मार्ग तुम्ही कसा घेता ह्याच्याबद्दल डेफिनेटली वाद असू शकतो, पण या गोष्टी सतत होत राहणार आहेत. ही गोष्ट तुम्हाला समजून घेतली पाहिजे. तुम्ही पत्रकारिता एक्सक्लुजन मध्ये नाही करू शकत की मी एखादी स्टोरी लिहिली आणि 4 लोकांनी मिळून टाळ्या वाजवल्या, त्याला काही अर्थ नाही. लोकांपर्यंत ती स्टोरी कशी पोहोचते हे इम्पॉर्टंट आहे. शेवटी लोकांना सुद्धा चांगल्या पत्रकारितेची गरज असते. बऱ्याचदा पत्रकारांना इको चेंबर्समध्ये जायची सवय असते. इको चेंबर्सचा अर्थ असा की आपण आपल्याच बबलमध्ये फिरत असतो. आपण एखादी स्टोरी करतो, वा वा छान स्टोरी झाली, आपण टाळ्या वाजवतो. लोकांपर्यंत ती स्टोरी पोहोचत नाही तर त्याला काही अर्थ राहत नाही. आणि आता सगळ्यात महत्वाचं असं आहे की डिजिटल माध्यमांमुळे ती संधी तुमच्यापैकी प्रत्येकाला मिळून आलेली आहे. तुमच्यापैकी प्रत्येक जण हे इंडिपेंडंट युट्यूब चॅनल आहे. तुमच्यापैकी प्रत्येक जण हे इंडिपेंडंट फेसबुक लाईव्ह आहे. तुमच्यापैकी प्रत्येक जण हा आपला अनालिसिस लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. तुम्हाला प्रमोद, मी किंवा इतर कोणाची गरज नाही सांगायची की बाबा तुम्ही जाऊन ही गोष्ट करा. तुम्हाला स्वतःला ही गोष्ट वाटू शकते. त्यामुळे आत्ताचा काळ हा अत्यंत इंटरेस्टिंग असणार आहे. जेवढं तुम्ही खोलात जाल, जेवढं तुम्ही रिजनल पोचाल, जेवढं तुम्ही तुमच्या भागामध्ये स्ट्रॉंग असाल, जेवढं तुमचं डोमेन नॉलेज चांगलं असेल, जेवढं तुम्ही स्वतःला रिइन्व्हेंट करू शकाल त्याचा फायदा होत राहील. आतापर्यंत मला त्या गोष्टीचा फायदा झालेला आहे. मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा त्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. शेवटी आपण सगळे एकच आहोत. आपण वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकारिता करतो. स्थान बदलल्यामुळे काही पत्रकारिता बदलत नाही. शेवटी पत्रकारितेचे नियम हे सगळ्या ठिकाणी कॉमन असतात, सारखेच असतात. पण जेवढं वाटतंय तेवढं काही हताश व्हायचं कारण नाहीये माझ्या मते. तुम्ही स्वतःला रिइन्व्हेंट केलं तर त्याच्यातनं अनेक गोष्टी नव्या होऊ शकतील. आताच्या स्पर्धात्मक जीवनामध्ये लवकर बातमी पोहोचावी यासाठी बातमी देण्यास घाई केली जाते, पण बातमीची योग्य पडताळणी होत नाही. प्रत्येक बातमीचं सत्य तपासणं गरजेचं आहे. म्हणूनच पत्रकारितेचा अनुभव घेऊन बूम याची सुरुवात केली आहे. प्रत्येक पत्रकारानं प्रश्न विचारणं गरजेचं आहे. तुम्हाला जे वाटतं ते न लिहिता सत्य परिस्थिती जाणून बातमी तयार करावी. सर्वांना योग्य समान महत्त्व द्यावे. चूक तपासून सत्य मांडावं, असं यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना जेन्सी जेकब यांनी सांगितलंय. I was thinking about it. What is the role of a journalist today? And it set me thinking.
we all like to, even in private conversations when we are meeting, or probably even in the newsroom, or when we are having private conversations, what do two journalists always talk about? We always talk about the dismal state of media. And we say that, oh, how terrible it is, this is not happening, that is not happening. There is a crisis in journalism today. But I often say that the crisis in journalism today is also not because of external factors, is not because the readers are not discerning, is not because the viewers are actually wanting more noise and sensationalism over credible stories, but it is also the problem that we have created over a period of time. Journalists and editors have failed to do what is sacrosanct, to do what probably much more older generation of journalists have done consistently over a period of time, that is reporting facts, and have run after viral news, have run after getting in more views without paying close attention to the craft of what journalism is all about. Every journalist should ask the right questions. If you don't ask the right questions, your reader or your viewer will discern over a period of time that you're not batting for them. You're batting for someone else. You're either batting for the political class, or if you're a business journalist, you're batting for the corporates, or any other class of people who you yourself are supposed to report on and not side with them, but to side for the readers or to bat for the readers. So you need to ask the right questions. What is the second point? You need to report based on facts, not your feelings, not your personal opinion, not your ideology. This is something that this is a cardinal rule that journalists today are forgetting. And I blame the editors and the star anchors, not Pramod here, but star anchors who have created this culture of glamour about being an editor or of being a face on television. And some of them I have worked with in the past, very well-meaning, anchors and reporters and editors who started out doing their job well, but over a period of time got caught in this web of glamour and the fact that they started believing their own voice, which is why they don't report based on facts. They report based on their ideology and their opinion and the class of people whom they feel that they need to serve because it serves their petty interests. So, as young journalists, I would like to point out to you that please report based on facts and nothing else. Third, to attribute honestly. Every time you feel that you don't have all the facts with you, and sometimes it's possible, right? There's a bomb blast or there's an accident. You have your reporter on the ground. Your reporter is not an eyewitness, but he is listening to others giving him context, or others saying that, okay, when I came here, something like this happened, I saw this incident happening. Please attribute honestly. If you have the cops telling you something, please say that, either report based on, if they are willing to go on record, or say that, that a source in the police have said it. But please attribute honestly. Don't kind of broad-base things and say things which you want readers and viewers to believe you just because you're saying it. Because eventually what happens is that creates a culture of trying to mix things which are not based on facts on the ground. Fourth, and this is very important, it's important in today's context, please punch up and not downwards. We are always punching downwards. If there is a minority community, you will target them only because you know that they cannot hit you back. If you believe that there are a class of politicians who probably are not in power, so they cannot do any harm to you, so you will try and keep on targeting them. If there are political parties in the opposition who will not come to power in the foreseeable future, keep questioning them. Don't question people who are in power. Unfortunately, this has become the reality of Indian journalism today. But that should not be something that we should be doing at all. We should be punching upwards and not punching downwards. That's the fourth point that I feel.
Fifth, and which is very important, which I don't see most media doing today, is to accept when you go wrong and to correct immediately. You know, my pet peeve with digital outfits in India, which, we have some very good digital websites that you'll see abroad following good practices, and at Boom, we actually make it a practice to do that. Whenever we get something wrong, even a small point which does not materially change the story, but we have already put that out, and later on we realize that something has gone wrong. And I always tell this to my friends who are very critical of the media. Journalists are not, people who they are not infallible. We can go wrong. Sometimes in the rush to report news, we may get certain facts wrong. But when we realize that we've got something wrong, we admit it wholeheartedly, because there's nothing wrong, or there is, we don't become small when we admit that we have got certain facts wrong. We immediately put an editor's note at the bottom of the story, and we regret the error that we have made. When you do that, every time we have done that at Boom, we have found readers coming back and saying that, we appreciate that, that you have done this. Even when it's a very small mistake that has happened in the story. My reporters are not allowed to touch the story once they have published it. If there is even a small correction that they want to make, they have to seek the permission of the editors before they touch it in the back end. Suppose if they do it, we may not even realize it. But as a matter of principle and a matter of rule, they cannot do it. They have to raise it with the editors. The editors will say, okay, put out an editor's note and put a correction. And this increases the credibility. यावेळी उपस्थित मान्यवरांनी साहिल जोशी तसेच जेन्सी जेकब यांना विविध प्रश्न विचारून पत्रकारितेचे अनुभव जाणून घेतले. यावेळी युवा पत्रकारांनी कशा प्रकारे पत्रकारिता करावी याचं मार्गदर्शन त्यांनी केलं. या कार्यक्रमाचे माध्यम व्यवस्थापक जो लुईस आणि संपादक किशोर नाईक गावकर यांनी आकर्षक असं सूत्रसंचालन केलं. यावेळी फोमेंतोच्या या तिन्ही वर्तमानपत्रामध्ये 7 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे मान्यवरांच्या हस्ते मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनींचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. शेतकरी मित्रांनो, शाश्वत हे खत सर्व फळझाडे, फुलझाडे, ऊस, हळद, भाजीपाला इत्यादी सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. शाश्वत खताच्या वापराने पिकांच्या मुळांची लांबी व संख्या वाढते. शेतकरी बंधूंसाठी ऊर्जित शाश्वत जीवाणू खत वाढविल शेतकऱ्यांची आर्थिक पत.
काजवा शेतकरी सेवा केंद्र पंढूर. विधान परिषद निवडणुकीसाठी सर्वच पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधक आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणार आहेत, पण आमदारांवरती आता केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करून दबाव टाकला जात आहे. त्यांचे रेकॉर्डिंग माझ्याकडे असा गंभीर आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. पाहूयात. मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलत असताना नाना पटोले यांनी विधान परिषद निवडणुकीच्या निमित्तानं पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी नाना पटोले यांनी विधान परिषद निवडणूक ते अग्निपथ योजनेवरून केंद्र सरकारवरती टीकास्त्र सोडलं. जिस तरह से केंद्र की सुरक्षा के और हमारे युवाओं से जिस तरह से उनकी चेष्टा कर रहे हैं, इसका विरोध तीव्र शब्द में कांग्रेस करती है. और हम केंद्र के नरेंद्र मोदी को सरकार को कहना चाहते हैं कि जिस तरह से फौज में जो भर्ती होती थी उसी नियम से पुनः भर्ती होना चाहिए. बहुत सी पदे केंद्र सरकार में रिक्त है, फौज में रिक्त है. और जो सार्वजनिक उपक्रम जो भी है केंद्र सरकार के, और केंद्र सरकार की जो भी जॉब है उसमें भी बहुत सी पदे वहाँ पर रिक्त है. और सभी जगह तुरंत भरी जाए, क्योंकि आपने 2 करोड़ युवाओं को नौकरी का आश्वासन हर साल का दिया था. 8 साल में एक भी जगह नहीं भरी. हमारे देश में आपने जो योजना केंद्र में निकाली अग्निपथ, क्या देश के युवाओं को अग्नि में झोंकने के लिए इस योजना को आपने बनाया है क्या? ये भी प्रश्न यहाँ पे खड़ा होता है. आप जैसे इस्लामी देशों से माफ़ी मांगते हो, तो क्या देश के युवाओं से और देश की सुरक्षा से छिड़कानी करने का काम आप जो कर रहे हो, इसलिए देश की जनता से भी माफ़ी आपने मांगना चाहिए. ये मांग कांग्रेस करती है और हम इन युवाओं के साथ है. जिस तरह से सेना में जो नौकर भर्ती होती थी उसी तरह ये भर्ती होना चाहिए. ये मांग का लोकतांत्रिक पद्धति से हम ये लड़ाई लड़ेंगे. कानूनी लड़ाई लड़ने में कोई अर्थ नहीं अब, क्योंकि खुद ही जस्टिस लोग, जब सुप्रीम कोर्ट के जस्टिस लोग अपने आप को न्याय मांगने के लिए प्रेस कॉन्फ्रेंस लेते हैं, तो इसका अर्थ ये देश में क्या चल रहा है इसका अर्थ लगाया जाता है. इसलिए कानूनी लड़ाई लड़ने में कोई अर्थ नहीं है, ऐसा अब हमारा भी मत हो चुका है, क्योंकि जस्टिस ही असुरक्षित बन चुके हैं इस देश में. तो इसलिए लोकतांत्रिक पद्धति से, और जो युवाओं ने केंद्र की सरकार को अपने वोट देकर बनाया था वही युवा है. इस केंद्र की भारतीय जनता पार्टी की सरकार को नीचे खींचने में भी कम नहीं पड़ेंगे, और उसी ताकत के साथ ये लड़ाई लड़ी जाएगी. देखो, केंद्र की सरकार झूठ पे झूठ, कितना झूठ बोलो. एक झूठ बोलने के लिए 100 झूठ बोलना पड़ता है. आपने रेलवे भर्ती 8 साल में कितनी बार की और कैसे समय पे कैंसिल किया, ये क्या युवा भूल चुके हैं इस देश के? कितना झूठ बोलोगे आप. इसमें अग्निपथ में तुमने 4 साल का कॉन्ट्रैक्ट पे तुम अगर बच्चों को ले रहे हो, तो क्या उनके जीवन से खेलने की बात कर रहे हो आप लोग? और इस तरह से झूठ बोल के इसमें विपक्ष ने कुछ भी इस तरह में हस्तक्षेप नहीं किया. युवा भी अनपढ़ नहीं है, उनको भी समझता है. जितने आप अपने आप को होशियार समझते हो, उससे ज़्यादा नई जनरेशन होशियार है. ये समझने में केंद्र की सरकार कम पड़ी है, और इस तरह से विपक्ष को आरोप लगाने का कोई मतलब नहीं है. आप जो देश के 14 राज्यों में जो आंदोलन शुरू हो गया है, जो बड़े पैमाने में रेलवे और बहुत सारी चीज़ें जलाई जा रही है, बड़ा आतंक शुरू हो चुका है, तो ये क्या विपक्ष ने नहीं किया? युवाओं ने खुद प्रेरणा से, क्योंकि जिस तरह से फंसाया गया 8 साल से, बार बार नरेंद्र मोदी जी के माध्यम से कहा गया कि भजे तलो आप लोग, वो रोजगार करो. तो इस तरह की चेष्टा जो बार बार युवाओं की है, युवा शक्ति की है, उसी का परिणाम आज देश के युवाओं ने अपने हाथ में कानून लिया है. और मैं ये हम लोग चाहते हैं कि इस तरह का अब युवाओं के साथ छेड़खानी करना बंद करो. उनकी ताकत के साथ छेड़खानी करना बंद करो. युवाओं की ताकत अगर एक साथ आ गई तो तुम्हें ज़्यादा दिन सत्ता में रहने का कोई अधिकार भी नहीं रहेगा. ये उन्हें समझना चाहिए. विधान परिषदेवरती निवडून येण्यासाठी भाजपला 22 मतं लागणार आहेत. ती जमवणं त्यांना शक्य नाही, पण तपास यंत्रणांचा दुरुपयोग केला जात आहे. या तपास यंत्रणेचा दुरुपयोग केला तरीही ते हरणार आहेत. विरोधक कोणाशी बोलताय ते आमच्यापर्यंत पोहोचतंय. केंद्रीय तपास यंत्रणा आमदारांना संपर्क करत आहेत. त्यांचं रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे, असा गंभीर आरोप पटोले यांनी केला आहे. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. कोकणातलं नंबर 1 इन्स्टिट्यूट म्हणजेच परफेक्ट अकॅडमी. प्रवेश सुरू. 11वीची JEE,
नीट इंटिग्रेटेड कोर्ससाठी दुसरी बॅच 20 जून पासून सुरू. कोकणातून IIT मध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी. नीट परीक्षेमध्ये 100% निकाल देणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी. MST CET मध्ये कोकण विभागात 3 वर्षी पहिला आमचाच. सलग 3 वर्षे 12वी बोर्डात रँकिंग साठी मुलं देणारी एकमेव संस्था परफेक्ट अकॅडमी. ग्राउंड फ्लोअर यशोधरा, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458. आजच आपला प्रवेश निश्चित करा. केंद्र सरकारच्या अग्निपथ योजनेला भारतातील अनेक भागातून विरोध होताना दिसत आहे. उत्तर भारतामध्ये तरुणांमध्ये आगडोंब उसळला आहे. सैनिक कधीही कंत्राटी पद्धतीने घेतले गेले नाहीत. देशाची सुरक्षा ज्यांच्यावरती आहे त्यांच्यासोबत असं होऊ शकेल हा भारतातील सैन्य दलाचा आणि राष्ट्रीय सुरक्षेचा अपमान आहे, अशी टीका शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. पाहूयात. केंद्र सरकारच्या अग्निपथ योजनेवरून उत्तर भारतात संतप्त पडसाद उमटत आहेत. अनेक तरुण मोदी सरकारच्या निर्णयाविरोधात रस्त्यावरती उतरले आहेत. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी देखील पहिल्यांदाच या प्रकरणावरती भाष्य केलं आहे. मोदी सरकारची प्रत्येक योजना ही अपयशी ठरली आहे. प्रत्येक योजना अशीच आहे. आधी 2 कोटी नोकरी देण्याची घोषणा केली होती. अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं होतं. आता काय तर अग्निपथ काढलं आहे. सैन्य हे पोटावर चालत असतं. सैन्यात एक शिस्त असते. सैन्यात कंत्राटी पद्धतीनं भरती होणार आहे. भारतीय सैन्याची प्रतिष्ठा ती रसातळाला जाईल, अशी टीका राऊत यांनी केली. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. अनंत टीम, अनंत प्यार, आनंदी रहा. भक्ष्य शोधण्याच्या प्रयत्नात धावताना काल रात्री वेंगुर्ले तालुक्यातील दाबोली बागायतवाडी येथील सीताराम आरोलकर यांच्या कठडा नसलेल्या विहिरीमध्ये बिबट्या पडला. त्यानंतर वनविभागाच्या रेस्क्यू टीमनं घटनास्थळी दाखल होत बिबट्याला पिंजऱ्याच्या सहाय्याने सुखरूपपणे बाहेर काढलं. ही घटना आज 18 जून रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. पाहूयात. मदत करा. धरून द्या. चला मदत करा. आता गेला जरा थांब. तिकडून घे इकडे पडतो. तिकडून पाठवतो. तिकडून घे. आता इकडे थांब. तिथे
हो मी कुत्री मांजरा त्यांना सांगा लांब सोडावं. हो काय तुला संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. राज्यात अनेक भागात आजपासून मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तसेच येत्या 5 दिवसात राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. काही दिवस पावसानं दडी मारली होती, आता पुन्हा मान्सून सक्रिय झाला आहे. मोसमी पावसासाठी पोषक वातावरण असून कोकण विभागात पावसानं चांगली हजेरी लावली आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातही घाट विभागातही पाऊस जोर धरणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आदी भागांतही मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यातील घाट विभागातही काही प्रमाणात पावसाची शक्यता आहे. सध्या कोकण विभागात हलक्या पावसाला सुरुवात झाली असून 2 दिवसात त्याचा जोर वाढणार असल्याची शक्यता आहे. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. कोकणातलं नंबर 1 इन्स्टिट्यूट म्हणजेच परफेक्ट अकॅडमी. प्रवेश सुरू.
11वीची JEE नीट इंटिग्रेटेड कोर्ससाठी दुसरी बॅच 20 जून पासून सुरू. कोकणातून IIT मध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी. नीट परीक्षेमध्ये 100% निकाल देणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी. MST CET मध्ये कोकण विभागात 3 वर्षी पहिला आमचाच. सलग 3 वर्षे 12वी बोर्डात रँकिंग साठी मुलं देणारी एकमेव संस्था परफेक्ट अकॅडमी. ग्राउंड फ्लोअर यशोधरा, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458. आजच आपला प्रवेश निश्चित करा. मुंबईत शुक्रवारी पुन्हा एकदा कोरोना रुग्णांची संख्या 2000च्या पुढे दिसून आली. राज्यात आढळलेल्या रुग्णांपैकी निम्म्याहून अधिक रुग्ण एकट्या मुंबईतून आढळलेत. शुक्रवारी 2255 नवीन कोरोना रुग्ण आढळलेत आणि 2 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. तर गेल्या 24 तासात केवळ 14643 लोकांची तपासणी करण्यात आली आहे. शुक्रवारी आढळलेल्या रुग्णांपैकी 2143 रुग्णांमध्ये कोरोनाची कोणतीही लक्षणं नव्हती. यामध्ये 110 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सध्या रुग्णालयात 569 रुग्ण दाखल झाले आहेत. यामध्ये 76 जणांना ऑक्सिजनवरती ठेवण्यात आलं आहे. दुसरीकडे राज्यात कोरोनाचा कहर सातत्याने कायम दिसून येतोय. राज्यात गुरुवारच्या तुलनेत शुक्रवारी 90 रुग्ण कमी सापडलेत. मात्र असं असलं तरी आरोग्य विभागाची चिंता कायम आहे. राज्यात आज एकूण 4165 जणांना कोरोना रुग्णांचं निदान झालं आहे. तर गुरुवारी 4255 जण पॉझिटिव्ह होते. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. फुग्यांची सजावट आणि जल्लोषी पार्टीनं वाढदिवस साजरा करण्याची खर्चिक प्रथा हल्ली बहुतेक कुटुंबात आढळते. मात्र या रकमेचा सदुपयोग करून एक चांगला सामाजिक संदेश देण्याचा अतिशय कौतुकास्पद उपक्रम एका पित्यानं राबवलाय. आपल्या 2 वर्षाच्या मुलाच्या वाढदिवसाचा खर्च वाचून त्यांनी 1ली ते 7वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप केलाय. पाहुयात स्पेशल रिपोर्ट. मुलाचा वाढदिवस प्रत्येक पालकाला खास असतो. अनेक उपक्रमांनी प्रत्येक आई-वडील वाढदिवस साजरा करण्याचा बेत आखतात. मालवण तालुक्यातील हेदुळ गावचे रहिवासी वैभव जाधव कुटुंबियांनी आपला मुलगा श्लोक याचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. श्लोक याचा 19 जूनला वाढदिवस. श्लोक याच्या 2ऱ्या वाढदिवसानिमित्त त्याच्या आई-वडिलांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. गेल्या वर्षी 1ल्या वाढदिवसाला कोरोनाची महामारी होती. त्यामुळे त्यांनी गावात कोविड सेंटरला औषधे उपलब्ध केले होते. आता या वर्षी 2ऱ्या वाढदिवसानिमित्त जाधव यांनी हेदुळ प्राथमिक शाळेमध्ये 1ली ते 7वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी अर्धा डझन वह्यांचं वाटप केलं. यावेळी गावचे सरपंच नंदू गावडे, उपसरपंच दर्शना पुजारे, शालेय व्यवस्थापकीय समिती अध्यक्ष भिकाजी पुजारे, उपाध्यक्ष प्राची मोर्ये, मुख्याध्यापक तेली, निलेश पुजारे, प्रकाश पुजारे, गणपत पुजारे, राजेंद्र पुजारे, विलास पुजारे, शिक्षक पालक संघ उपाध्यक्ष ममुरी हेदुळकर, प्राची परुळेकर, अंगणवाडी सेविका सुरेखा वायांगवडेकर, सरिता गावडे, सर्व कमिट्यांचे सदस्य, शिक्षक वृंद उपस्थित होते. तसेच आजचे तुम्हाला ह्या वह्या वाटप करणारे आमचे वैभव जाधव यांनी आपल्यासाठी शैक्षणिक वर्ष चालू होते वेळी त्यांनी वह्यांचं मोठ्या प्रमाणात वाटप करणार आहे. त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यांच्या मुलाला पुढील वाटचालीसाठी किंवा पुढील आयुष्यात चांगली बुद्धिमत्ता तसेच समाजकार्य तसेच अनेक विषयामध्ये त्यांनी उत्कृष्ट यश मिळावं एवढीच श्री माऊलीकडे प्रार्थना करतो. तुम्हाला आता या पहिल्या दिवशी शुभेच्छा देऊन चांगल्या प्रकारे तुम्ही शिक्षकांकडून, पालकांकडून, आमच्याकडून जे काय सुखसुविधा पाहिजे असतील ते तुम्ही घ्या. चांगल्या प्रकारे शिक्षण घ्या आणि जास्त काही नाही एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. आज 15 जून 2022 सन 2022-23 या शैक्षणिक वर्षातील आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हेदूळ या शाळेतील आज हा पहिला दिवस आणि हा पहिला दिवस आजचा आमच्या शाळेच्या विविधांगी कार्यक्रमांनी असा आज सजलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये
कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आमच्या शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष श्री भिकाजी पुजारी सर, त्यानंतर उपाध्यक्ष सौ प्राची मोरे मॅडम, सरपंच श्री नंददीपक गावडे सर, उपसरपंच सौ दर्शना पुजारे मॅडम, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य श्री निलेश पुजारे, त्याच्यानंतर हेदुळगावचे प्रतिष्ठित नागरिक श्री प्रकाश काका पुजारे, गणपत पुजारे, श्री राजेंद्र पुजारे, अभिषेक पुजारे, विलास पुजारे अशी इतकी आणि अरविंद मोरे एवढ्या मोठ्या प्रमाणात आज हे प्रतिष्ठित नागरिक आमच्या हेदुळ शाळेत आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या अंगणवाडी शिक्षिका सौ गावडे आणि वांगवडेकर मॅडम देखील आज उपस्थित आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख दाते याच गावचे प्रतिष्ठित नागरिक, पण व्यवसायानिमित्त ते मुंबईला असतात, पण ते या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आपण शाळेचे ऋणी आहोत याची जाण ठेवून त्यांनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 19 जूनला त्यांचा वाढदिवस आहे, परंतु आज शाळेचा पहिलाच दिवस असल्यामुळे आपल्या मुलाच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ त्यांनी आमच्या 1ली ते 7वीच्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या दिलेल्या आहेत आणि त्यामुळेच आमचे विद्यार्थी वर्ग इतका खुश झालेला आहे. अधिक पालक वर्ग देखील खुश झालेले आहेत, कारण शाळा सुरू झाली की पालकांची मुलांना वह्या पुस्तकं खरेदी करण्याची लगबग सुरू होते. पण आजच्या या शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही मुलांना गणवेश वाटप करणार आहोत, त्याचप्रमाणे पुस्तकं पण वितरण करणार आहोत. आणि वैभवजी पुजारी सर यांनी आमच्या शाळेला वह्या दिलेल्या आहेत, त्याबद्दल मी पुजारी सरांचं, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, सहकारी शिक्षक, पालक वर्ग आणि विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना मी खूप खूप धन्यवाद देते, कारण त्यांनी दिलेली ही जी देणगी आहे ती अतिशय गरजेची आणि मोलाची आहे. वर्षभर विद्यार्थी त्याचा लाभ घेणारच आहेत. तसंच त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त पण मी आम्हा सर्वांच्या वतीने, हेदुळ गावच्या वतीने त्यांच्या मुलाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्याचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाऊ दे. तसंच त्याच्या वडिलांनी जशी ही देणगी शाळेला दिलेली आहे, तोच एक दातृत्वाचा गुण त्या मुलामध्ये पण उतरू दे अशी या देवी माऊली चरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा त्यांना या वह्या आणि मुलांचं तोंड गोड करण्यासाठी त्यांनी चॉकलेट्स पण दिलेली आहेत, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करते. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो फॉर गोल्ड, गोल्डन प्रिंट्स कलेक्शन. द गोवन वार्ता भांगरभुईचा 7वा वर्धापन दिन उत्साहात. पत्रकारितेतील सद्यस्थितीबाबत दिग्गजांनी केलं मोलाचं मार्गदर्शन. आमदारांना केंद्रीय तपास यंत्रणेकडून फोन, नाना पटोलेंचा गंभीर आरोप. आणि राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज, पुढील 5 दिवसात जोर वाढणार. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो फॉर गोल्ड, गोल्डन प्रिंट्स कलेक्शन. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.